ही कहाणी आहे जी ऐकल्यानंतर नेमकीच आपण प्रश्न करू की हे होतं तरी नेमकी काय, आत्मा की आपल्याच कर्माचे फळे. पण कथा ऐकण्या अगोदर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन दाबा. कथा कशी होती मला तुम्ही इंस्टाग्रामवरही सांगू शकतात. आयडी आहे tejas.story. रोहिणी ती एका चांगल्या कंपनीमध्ये कामाला होती. आणि हो, ती एक इंजिनियर होती. पुण्यापासूनच लांबच तिचं एक छोटेसे गाव होते. आणि हो, तिचा नवराही फार शिकलेला नव्हताच. हळूहळू करून रोहिणीला चांगला पगारही भेटत होता. म्हणून रोहिणीने एक दिवस ठरवले की आता चांगला पगारही आहे आपल्याला, म्हणून आपणच आपल्याच गावाच्या बाजूला एक छोटासा बंगला बांधायचा. पैशाची जमाव केली आणि ठरल्याप्रमाणे तिने ते केलंही. बंगला बांधायला देखील दिला आणि बघता बघता वर्ष होऊन गेले. पण यात एक गोष्ट रोहिणीची चुकलीच. तिने तिच्या सासू सासऱ्यांना देखील याबद्दल काहीच कल्पना दिली नव्हती. आणि अचानक सांगितले. छोटीशी पूजाही ठेवली. सासू सासरे आले. त्यात तिच्या सासऱ्यांना जबर धक्का बसला. कारण की तिचे सासरे बोलले, अगं तू हे केलंस बरं, पण हे असं का बांधलंय? ज्या प्रकारे घर बांधलंय त्या वास्तुशास्त्राप्रमाणे जणू इकडे तर भूतांनाच आमंत्रण आहे. हे ऐकताच रोहिणी बोलली, अहो बाबा, असं काही नसतं. पण हे नेमकी काय हे तिच्या नवऱ्याला तरी नेमकीच ठाऊक होते. रोहिणीचा नवरा म्हणजेच अजय. अजय बोलला, अगं रोहिणी, बाबा खरेच बोलत असतात. तुला माहिती आहे ना, बाबांना चांगलाच अनुभव आहे या सगळ्यांचा. कारण की त्यांचे बाबा आधीपासूनच वास्तुशास्त्र यामध्ये त्यांचा चांगला अभ्यास होता. हळूहळू करून ते सगळे तिथे राहायला आले. बघता बघता एक आठवडा गेला असेल. पण राहायला येताच रोहिणीच्या सासऱ्यांना तिथे जमत नव्हते. म्हणून त्यांनी सांगितले की मी मध्ये मध्ये तुम्हाला येत जाईल भेटायला, मला रोज काही जमणार नाही यायला. असे बोलताच ते तिथून निघून गेले. पण हो, अजयची आई ती मात्र समजूतदार होती. तिने तिथेच राहण्याचा निर्णय घेतला आणि ती बोलली, काही दिवस मी आपल्या नातवाबरोबरच राहील. आणि हो, तूही आता तुझ्या कामाला लाग. खूप दिवस सुट्टी घेतली. तेवढाच रोहिणीला काहीसा आधार भेटला होता. पण आता हळूहळू करून जवळपास अजून एक आठवडा गेला होता. त्या घरात सगळं काही चांगलं चाललं होतं. पण एके दिवशी अजयने पाहिले की त्यांच्या घरामध्ये जणू मोठा वारा सुटला होता. संध्याकाळचाच तो वेळ होताच. जवळजवळ थोडेफार भांडी पडू लागले होते. काही ग्लासेसही फुटले. आणि सहज अजयची नजर बाहेर गेली तर त्यांनी पाहिले की बाहेर वाऱ्याचा कुठलाच हावभाव दिसत नव्हता. आणि घरामध्ये एवढा वारा येणं शक्य तर नव्हतेच. पण हे होतं तरी नेमकी काय, असं त्याला प्रश्न पडला. खरं तर अजय हा जास्त मोठ्या कामाला जात नव्हता. म्हणून तो न लाजता घरचे सगळे कामं करायचा आणि रोहिणी हे घर चालवायची. असंच त्यांचं ते परिवार होतं. त्यात त्यांचा तो 6 वर्षाचा मुलगा हा देखील नेमकीच बोलायला लागला होता आणि शाळेतही जायला लागला होता. इकडे त्या दिवसापासूनच बरेच हावभाव हे घरांमध्ये सगळ्यांचे बदलू लागले होते. अशीच एक रात्र होती. अजयला झोप येत नव्हती. सहजपणे त्याने बाहेर फेरफटका मारण्याचा निर्णय घेतला. अजय हा बाहेर रात्रीचा तसाच जात होता आणि त्याला दिसले की त्याचीच आई ही तशीच त्याच्या पुढे पुढे जात होती. 12:30च्या 1च्या दरम्यान अंधारामध्ये त्याची आई तशीच जात होती. म्हणून अजयने आवाज दिला, अगं आई, कुठे चालली आहेस?
थांब, अशी जाऊ नको. पण आई जणू त्याचं ऐकण्याचं हे ठरवत नव्हतीच. आई तशीच जात होती. पण त्याच वेळेला अजयच्या मोबाईलवर एक फोन आला. तो फोन रोहिणीचा होता. अजयने पटकन उचलून सांगितले की आई इथे इथे चाललेली आहे. पण रोहिणी बोलली, अरे असं का बोलतोयस? आईनेच मला उठवलं आणि बोललं की कोणीतरी दार उघडून बाहेर गेले, बघ तो अजयच आहे का? हे ऐकताच अजयची नजर पुन्हा एकदा पुढे गेली तर पुढे कोणी नव्हते. ते होते तरी काय असा प्रश्न अजयला पडला होता. तो त्याच क्षणी घरी आला, पण त्याने कोणालाच काही सांगितले नाही. असेच काही दिवस हे रोज जात होते. आईलाही असलेच काही अनुभव आता येणार होते. एके रात्री तर चक्क आईने आपल्या खिडकीतून बाहेर बघितले तर त्यांचा तो 5 वर्षाचा नातू हा तसाच बसला होता. तिने एक स्मित हास्य गालातल्या गालामध्ये केले, पण त्यावेळेला तिने पाहिले की तो उजवीकडे पाहून कोणाशी तरी बोलत होता. तिने बऱ्याच वेळ पाहिले की तो कोणावर बोलतोय, पण तिथे कोणीही नव्हते. त्यांचा तो नातू आता वरती यायला लागला आणि घरामध्ये येताच आजीने विचारले की कोणावर बोलत होता? आणि त्यांनी सांगितले, ही काय माझी मैत्रीण आहे ना, माझ्या एवढीच आहे. आता मी आणि ही खूप चांगले फ्रेंड झालो आहोत. आजीने आजूबाजूला पाहिले तर कोणी नव्हते. तिला वाटलं छोटासा मुलगा तो मस्ती करत असेल. इकडे रोहिणीलाही घरी येताच असे वाटायचे की तिच्या तब्येतीमध्ये बराच ही प्रकृती खालवली होती. तिचे नेहमी डोकं जड व्हायचे आणि तिचीही आता चिडचिड वाढली होती. एके दिवशी बाथरूममध्ये अजयचा आवाज येत होता, रोहिणी, अगं एक काम कर, माझा टॉवेल आण. रोहिणीनेही ते ऐकले. रोहिणी तिने तिकडेच असलेला टॉवेल घेतला आणि अजयला द्यायला गेले. पण त्याच क्षणी एक हात त्याने बाथरूममधनं रोहिणीला पकडले, रोहिणीला आत खेचले आणि रोहिणीने पाहिले की आतमध्ये कोणीच नव्हते. हे होते तरी नेमकी काय, असं ती प्रश्न करायला लागली होती. असले चित्रविचित्र भयानक प्रकार हे सगळ्यांना येत होते, पण कोणीच कोणाशी बोलत नव्हते. पण एके दिवशी सगळे जेवत असताना यांनी पाहिले की त्याच आजीचा तो नातू की ऋषिकेश म्हणजेच या दोघांचा तो मुलगा हा तिकडे जेवायला नव्हता. त्याला सगळ्यांनी आवाज दिले आणि शेवटी सगळे त्याला शोधायला गेले, पण तिथे कोणी नव्हते. सगळ्यांनी बाहेर जाऊन शोधले आणि शेवटी ऋषिकेश दिसलाच. ऋषिकेशला बघताच सगळ्यांच्या गालावर हास्य आले आणि ऋषिकेशला आवाज दिला, ऋषिकेश चल जेवायला. पण ऋषिकेश बोलला, थांब जरा, मी माझ्या फ्रेंडवर खेळतोय. ऋषिकेशने त्याच्या हातामधले असलेला तो बॉल हा पुढे टाकला आणि तो झाडाझुडपांमध्ये गेला आणि क्षणभरातच तो पुन्हा देखील आला. हे दृश्य पाहताच आजी तर फार घाबरली. रोहिणी आणि अजयला समजत नव्हते की काय आलंय, म्हणून त्याच क्षणी अजय तिथे धावत गेला आणि आजूबाजूला पाहिले तर तिथे कोणी नव्हते. कुठलाही विलंब न करता अजयने आपल्या मुलाला तसंच उचलला आणि तो त्याला घेऊन घरी आला. आजीनेही विचारले की तुझ्यावर कोण होते? पण ऋषिकेश तेच सांगत होता, माझ्यावर माझी मैत्रीण होती आणि मित्र होता. आम्ही सगळे खेळत होतो, पण तुम्ही असा मध्येच का आलात? याचे उत्तर मात्र कोणीही दिले नाही. पण असंच हळूहळू करून यांना विचित्र भास होत होते. रात्रीचे कोणी दार ठोठवायचे तर जणू यांच्या नावाचे कोणीतरी हाका मारायचे. अशीच एक रात्र होती. सगळे जेवायला बसणारच, पण अचानकपणे रोहिणीला दिसले की किचनमध्ये तिच्या पायाला काहीतरी लागत होते. हळूहळू करून रोहिणीने खाली वाकून पाहिले तर तिने पाहिले की तिच्याच पायाच्या खाली जणू 2 हातच होते, जे
फक्त रोहिणीच्याच पायाला शोधत होते. रोहिणी जोरात किंचाळली आणि ती धावू लागली. तिने पटकन सगळ्यांना बोलवले आणि दोघांनाही दाखवले. दोघांनी खाली मिळून वाकून पाहिले तर खाली कोणी नव्हते. रोहिणीला सांगितले, तुझा काहीतरी गैरसमज झाला असेल, पण कोणीही काय ऐकलं नाही. सगळे झोपी गेले. तेव्हाच आजईची आई ही देखील झोपी गेली असताना तिने पाहिले की रात्रीचं पुन्हा एकदा त्यांचा तो नातू हा तसाच बाहेर कोणाशी तरी बोलत होता. पण यावेळेला त्याला दिसले की त्याच मुलाच्या बाजूला किमान एक 5-6 वर्षाचीच मुलगी होती, पण ती पूर्णपणे पांढरी पडलेली होती. हे दृश्य पाहताच ती आजी जोरात किंचाळू लागली. त्याच क्षणी तिथे अजय आणि रोहिणी देखील आले. तिकडे ते येताच झालेला सगळा प्रकार सांगितला आणि बोट दाखवत बोलली, ते बघा, ऋषिकेश बघा कोणावर बोलतोय. सगळ्यांनी पाहिले पण ऋषिकेश तिथे नव्हताच. अजय त्याला शोधायला खाली गेला आणि रोहिणी ही त्याला शोधू लागली. पण अजय खाली जायच्या आधीच रोहिणी बोलली, तुला जायची गरज नाही अजय, हे बघ ऋषिकेश इथेच झोपलाय. आजीने नेमकी पाहिलं तरी काय होते असा तिला प्रश्न पडला. अर्थातच ती खोटं तर बोलणार नाही असे यांना वाटत जरी असले तरी ऋषिकेश इथे झोपला असल्याने मनात ती शंका होतीच. हळूहळू करून घरामध्ये भांडणंही व्हायला लागले होते. आता तर चक्क अजय आणि रोहिणीमध्ये देखील. पण इकडे ऋषिकेश, तिची तब्येत तर नाजूक होतच होती, पण तो घरात देखील जणू स्वतःशीच बडबडत करत असायचा. कधी काही खायचा आणि हळू त्याची भूक आता वाढली होती, इतकी की तो घरातले काही अन्न घेऊन हा बाहेर जात होता. आणि हो, बाहेर जाताच अगदी काही क्षणात ते अन्न संपत असे. हे काय होते हे कोणाला समजत नव्हते. एके रात्री अजय हा तसाच बाहेर फेरफटका मारत होता आणि त्यांनी पाहिले की त्याच्याच बंगल्याच्या आजूबाजूला जणू 30-35 लोकांनी घेरा केला होता आणि ते तसेच त्यांच्याच बंगल्याकडे एकटक पाहत होते. हे सगळं काय हे त्याला देखील समजले नाही. पण तो ज्या क्षणी त्या बंगल्याच्या जवळ धावत गेला तर त्यांनी पाहिले ते जणू अदृश्य झाले. झालेला सगळा प्रकार रोहिणीला सांगितला. रोहिणी बोलली, मलाही असं वाटतंय की इकडे काहीतरी आहे, पण एवढा चांगला बंगला आपण सोडू तर नाही शकत ना. म्हणून त्यांनी या सगळ्यांकडे दुर्लक्ष करण्याचा निर्णय घेतला. पण इकडे आजी, तिला असे वाटायचे की कोणीतरी तिला सतत पाहत आहे, कोणीतरी सतत तिचे केस खेचत आहेत आणि हो, सतत तिचा गळा दाबत आहे. हे सगळं काय प्रकार होते हे कोणाला समजत नव्हते. पण ती रात्र येताच यांना कळाले की इकडे काय आहे. साधारण रात्रीचे 10:30-11 वाजलेच होते. सगळे जेवणाच्या तयारीमध्ये होते. यांनी त्या दिवशी मटणच केले होते. अक्षरशः बंगला बांधल्यानंतर यांनी पहिल्यांदाच मटण आणले होते. आता मटणाचा बेत तर ठरलाच होता, मटण देखील झाले. आता यापुढे मटण शिजवून रोहिणीने ते टेबल पुढे आणले. ते सगळ्यांना वाढायला घेतले. ते टेबलवर ठेवले आणि वाढले देखील. सगळे खायला जाणार, पण त्याच क्षणी त्यांनी पाहिले की त्यांच्या पायाला काहीतरी लागत होते, जणू कोणतरी चिमटे काढत होते. सहज अजयने नजर ही खाली टाकली आणि ते दृश्य पाहताच तो किंचाळत त्या टेबलवरून उठला आणि लांब पळत गेला. त्यांच्या त्या आजीनेही खाली नजर टाकली आणि तीही किंचाळत सुटली. रोहिणीने नजर खाली टाकली आणि ते दृश्य पाहताच तिच्या मनाचा थरकाप उडाला, कारण की यांनी पाहिले होते
की या सगळ्यांच्याच पायाखालून जणू 30-35 हात येत होते आणि ते सगळे त्या टेबलाकडेच जात होते. हे सगळे तसेच किंचाळत बसले. सगळे वरती धावू लागले. पण अचानकपणे नजर अजयची मागे गेली आणि त्यांनी पाहिले की आता दरवाजातून चक्क काही 15-20 आकृत्या हे आतमध्ये येत होत्या. सगळे पांढरे पडलेले तर काही सावलीच्या रूपामध्ये. यांना समजले की हे सगळं काय आहे. ते तसेच आत जाऊन वरच्या खोलीमध्ये जाऊन बसले. पण नंतर त्यांना आठवले की त्यांचा तो मुलगा ऋषिकेश हा यांच्यावर नव्हताच. आणि मुख्य म्हणजे ऋषिकेश एवढ्या दिवस जे बोलत होता ते खोटे नव्हतेच. तो एका आत्म्यांशी बोलत होता. रोहिणी रडू लागली आणि किंचाळू लागली. ती हट्ट करू लागली की तिला जायचंय. पण अजयने तिचा हात पकडला आणि समजवले. पण अचानकपणे दार ठोठावण्याचा आवाज आला. कळत न कळत अजयने ते दार उघडले आणि त्यांनी पाहिले की त्यांच्या पुढे त्यांचाच मुलगा होता. तो त्यावेळेला वरतीच होता. त्याच्या हुशारीने तो देखील आतमध्ये आला. पण हे सगळं एवढ्यावर थांबणार नव्हतेच. बंगल्याच्या आजूबाजूनी किंचाळण्याचा आणि रडण्याचा आवाज येत होता. जणू आता हे भूत मागणी करत होते की यांना अजून मटण हवंय. सतत खिडक्यांमधनं काही दगड पडत होते. काही दगड तर आता रोहिणीला देखील लागत होते. त्यांना तिथून रक्तही गळत होते. आणि बत्त्या हे पुन्हा बंद आणि चालूच होत होत्या. या सगळ्यांना आपले मरण दिसत होते. पण अचानकपणे कोणीतरी पुन्हा एकदा दार ठोठावले आणि बाहेरून आवाज आला, घाबरू नको, मी आहे. हा आवाज ओळखल्यासारखाच होता, कारण की हा आवाज अजयच्याच वडिलांचा होता. पण खात्री नव्हतीच की हे नेमकी तेच आहेत का. आणि अजयच्या आजोबांनी यांना एक मंत्र सांगितला होता देवाचा. तोच मंत्र अजयच्या बाबांनी अजयला बोलून दाखवला. खात्री पटली आणि दार उघडले. अजयचे बाबा देखील तिकडे आले होते. पण अजयचे बाबा बोलले, थांबा आता, कोणी काहीच करू नका. अजयच्या बाबांकडे लिंबू, मिरची आणि साखर होती. ते तसेच त्या सिड्यांजवळ गेले. ती लिंबू मिरची तिथेच ठेवल्या आणि ती साखर देखील. आपल्याजवळ असलेले काही मंत्र बोलू लागले आणि त्यावर हळद आणि कुंकू टाकले. हे सगळे अजय आणि रोहिणी तसेच पाहत होते. पण त्याच क्षणी अजयचे बाबा हे धावत वरती येऊ लागले आणि दरवाजा बंद करताना यांनी पाहिले की 30-35 आकृत्या आणि सगळे हात हे जणू आता वरती यायला लागले होते. अजयचे बाबा बोलले, चला पटकन आतमध्ये, चला. आतमध्ये येताच ह्यांनी ते दार बंद केले. होते नव्हते तेवढे आजूबाजूचे सामान हे सगळे दाराजवळ लावले आणि हे सगळे खाली बसून जोरजोरात देवाचे नाव घेऊ लागले. साधारण सकाळचे 4-4:15 वाजले होते. पण हळूहळू करून कोणताच आवाज किंवा कोणताच प्रतिसाद दरवाजापर्यंत त्या भूतांचा येत नव्हता. पण आता ते दरवाजा आणि दार हे सगळं ठोठवू लागले होते. हळूहळू करून दरवाजा तुटतो की काय अशी अवस्था झाली होती. इतक्यात 5-5:30 देखील वाजले होते. अजयने प्रश्न केला की एवढ्यावर हे तर शांत होते, पण आता अचानक कसे काय दरवाजापर्यंत आले. आणि अजयच्या बाबांनी सांगितले की ते लिंबू आणि मिरचीची ती ताकद होती ना, ती तिथपर्यंतच होती. आता त्यांची ताकद संपलेली आहे. अजयचे बाबा पुन्हा उठले आणि त्यांनी आपल्याजवळ असलेले काही मंत्र हे अजून एका लिंबाला बोलले आणि त्या दाराच्या पलीकडे ठेवले. जणू यात सगळ्यांची ताकद पुन्हा एकदा कमी झाली होती, पण थांबली नव्हती. तशाच किंचाळलेल्या अवस्थेमध्ये दार सगळे ठोठावत होते. सगळ्यांना त्यांचे मृत्यू दिसत होते. पण अजयचे बाबा जोरजोराने देवाचे नाव घेत होते
आणि मंत्र पुकारत होते. बघता बघता अर्धा तास गेला, पाऊण तास गेला आणि हळूहळू सूर्याचे किरणे हे तिकडे येऊ लागले, पोहोचू लागले आणि या सगळ्यांचा आवाज हा थंड होऊ लागला. सकाळचे 7-7:30 वाजताच सगळ्यांनी एकमेकांचे हात पकडले आणि देवाचे नाव घेतच ते दार उघडले. बाहेरचे दृश्य पाहताच त्यांनी पाहिले की सगळे भिंत हे अक्षरशः विटापर्यंत दिसत होते. काहींना नखाने ओरबडलेले होते, तर काहींना जणू असे वाटत होते की दादाने उखडून काढले होते. फरशीवरच्या लाद्या हे नव्हत्याच, सगळ्यांची तोडफोड झाली होती. त्या मटण्याचा फक्त एकच भाग तिथे राहिला होता. कसेबसे करत ते खाली आले आणि घराच्या बाहेर निघाले. देवाचे आभार मानले. दुसऱ्या दिवशी फार लांब जिथे काही वस्त्या होत्या तिथे यांनी विचारले की इथे नेमकी काय आहे, आणि त्यांना समजले की इथे कोणीही जागा घेत नाही, आणि हो, घेतं तर नेमकीच त्याचा मृत्यू देखील होतो. आम्ही तुम्हाला खूप वेळा सांगितले, पण तुमच्या सुनेने एक नाही ऐकली आमची, आणि हे तिचे परिणाम. काही वर्षा अगोदर, किमान 50-60 वर्षा अगोदर असे बोलतात की इथे मजदुरीसाठी काही लोकांना आणले होते, पण अचानकपणे त्यांचे आणि कामगार प्रमुखांचे भांडण झाले आणि त्यांनी सगळ्यांना इथेच कुठेतरी काढले. म्हणूनच त्यांची आत्मा तुमच्या घरात आली असणार, किंवा जिथे त्यांना गाडलं असेल त्याच्यावरच तुमचे ते घर बांधले असणार. तुमच्या सगळ्यांचा जीव वाचला हेच खूप मोठे आहे. यापुढे त्या घरात जाऊ नका असं त्या लोकांनी यांना सल्ला दिला. सगळ्यांनी अजयच्या बाबांचे खूप आभार मानले आणि ते कायमचे तिथून निघून गेले. ही कथा कशी होती? आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन दाबा. तुमच्याही कथा अनुभव मला तुम्ही इंस्टाग्रामवर सांगू शकतात किंवा मेल ID वर. भेटूया पुढील भागांमध्ये.